वेलकम बैक टू माय चैनल टिप्स वर्स। तर खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर। तर आज मी तुम्हाला असं प्रोडक्ट दाखवणार आहे, म्हणजे मी शॉपिंग केली आहे माझ्यासाठी, तर ती शॉपिंगच तुम्हाला मी दाखवणार आहे। तर आजकाल खूप महिलांसाठी खूप असं अवघड झालेलं आहे की ज्युसर वेगळं पाहिजे, कटिंग चॉपिंगचं वेगळं पाहिजे, असं खूप खूप अप्लायन्स आपल्या किचनमध्ये असावेत असं प्रत्येक महिलाला वाटतं आणि असायला पण पाहिजे, पण खूप जागा जाते आणि खूप आपलं किचनमध्ये खूप पसारा होतो आणि आपलं म्हणजे असं बॉक्समध्ये ठेवून दिलं ज्युसर की आपण ज्यूस करायला कंटाळ करतो की नाही आता खूप वरती बॉक्समध्ये आणि काढायचं पण ज्यूस करायचं तर खूप कंटाळा येतो आणि मग कंटाळा आला की आपण करतच नाही। तर मग असंच एक प्रोडक्ट आलं आहे, तर ते तुम्हाला पण माहिती असेल फूड प्रोसेसर म्हणून, तर त्याच्यामध्ये सगळं आपल्याला मिळतं, त्याच्यात ज्युसर मिळतं, नंतर चॉपिंग, कटिंग, ग्रेटिंग, नंतर स्मूदी, नंतर ज्युसर, तर असं ऑल इन वन त्याच्या एकाच याच्यामध्ये आपल्याला मिळतं आणि जागा पण जात नाही आपली आणि किचन पण खूप सुंदर दिसतं आणि एकाच ठिकाणी आपण ती वस्तू ठेवू शकतो आणि असं म्हणता येईल की मेनी टास्क आणि वन मास्टर असं म्हणता येईल। तर तसंच मी म्हटलं आता माझ्याकडे मिक्सर होतं आणि मग मिक्सरमध्ये काय करणार आपण, नेहमीच आपली चटणी वगैरे तेवढंच असतं, बाकीचं असं आपल्याला वेगवेगळं चॉपिंग वगैरे पटकन खूप घाई आहे, तर आपण पीठ पण पटकन त्याच्यामध्ये मळू शकतो आणि पीठ पण खूप छान मळलं जातं याच्यात फूड प्रोसेसरमध्ये, एकदम मऊ मळलं जातं। आणि नंतर आपल्याला भेंडी वगैरे अशा भाज्या आहे ना, गाजर वगैरे, ते पण खूप पटकन चॉपिंग होतं, कांदा वगैरे, आणि ज्यूस पण खूप छान होतं त्याच्यामध्ये। तर मी म्हटलं चला आता आपण आता मिक्सर खूप झालं वापर ना, आपण आता फूड प्रोसेसर घेऊ। तर त्याचंच मी आज हॉल करणार आहे, याचं अनबॉक्सिंग करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे। तर फूड प्रोसेसर तर मी कोणतं घेतलं आहे ते पण तुम्हाला मी नंतर सांगते, त्याची प्राईस वगैरे ते पण सांगेल। आणि आता मार्केटमध्ये खूप अवेलेबल आहे फूड प्रोसेसर, तर खूप झाले, प्रीती झालं, नंतर बजाज झालं, मॉर्फी झालं आणि असे खूप ब्रँड्स आहेत, उषा आहे। तर मी खूप सर्च केलं, खूप विचार केला की कोणतं फूड प्रोसेसर घ्यायचं, म्हटलं आता इलेक्ट्रिक वस्तू घ्यायची तर जरा चांगलीच घ्यायची, म्हणजे टिकेल पण आणि महाग असली तरी पण मग टिकेल ती। तर मग म्हटलं आता ब्रँडेड चांगली तीच घेऊ आपण, तेच फूड प्रोसेसर आपण घेऊ, तर असाच विचार केला। आणि तर मी उषाचं फूड प्रोसेसर घेतलं आहे, तर दोन त्याच्यात मॉडेल येतात, एक 1000 वॅटचं येतं आणि एक 700 वॅटचं येतं, तर मी ते 1000 वॅटचं घेतलं आणि 700 वॅटचं असं आपण नॉर्मली 4 जणांची फॅमिली किंवा छोटी फॅमिली आहे किंवा आपल्याला जास्त एवढं काही करायचं नाही आहे, आपल्याला नुसतं पीठ मळायचं, चॉपिंग वगैरे, स्मूथिंग वगैरे तेवढं मिळतं त्याच्यामध्ये, तर तेवढंच करायचं आहे, तर आपण ते घेऊ शकतो। आणि मी 1000 वॅटचं घेऊन टाकलं की कारण त्याचं ज्युसर वगैरे एक एक्स्ट्रा आपल्याला अप्लायन्स त्याच्यामध्ये आपल्याला ॲड होतं, म्हणून मी ते 1000 वॅटचं घेतलं। तर बाकीचे पण ब्रँड्स चांगले आहे, बजाज पण चांगलं आहे, नंतर खूप वेगवेगळे, पण ते कसं प्लॅस्टिक बॉडी होती म्हणून मला ते एवढं आवडलं नाही। आणि उषाचं कसं स्टीलची बॉडी अशी स्टीलमध्ये आणि दिसायला पण खूप छान आहे, त्याच्यात स्टोरेज आहे, तर अशा प्रकारे आहे, तर ते मला खूप आवडलं म्हणून मी ते चूज केलं आणि ते घेतलं। तर म्हटलं चला आपण आता त्याचंच तुम्हाला मी कसं कोणतं घेतलं आणि काय काय त्याच्यामध्ये मिळाले भांडे आपल्याला, त्याच्यामध्ये कोणकोणते ब्लेड्स वगैरे काय काय अवेलेबल आहे, तर हे मिळाले तर ते तुम्हाला मी दाखवते आणि आपण अनबॉक्सिंग करू। आणि मी हे डिजिटल मॉलला घेतलेलं आहे, तिथं कसं असं मॉडेल ठेवलेलं होतं, तर म्हटलं चला बघू आपण कसं आहे काय आहे सगळं, बाकीचे पण बघितले मी सगळे, पण बाकीचे खूप आवाज करत होते असे, त्याचा आवाज पण खूप कमी आहे आणि याची बिल्ड क्वालिटी पण खूप छान आहे, याचे भांडे पण बाकीचे भांडे वगैरे ते पण खूप छान आहे, तर म्हटलं चला तर तेच चॉईस केलं आणि मी घेतलं। तर तेच तुम्हाला आता अनबॉक्सिंग मी करून दाखवते। आणि माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू। तर फ्रेंड्स बघू शकता असा बॉक्स आहे आपल्या फूड प्रोसेसरचा,
तर बघू शकता उषा फूड प्रोसेसर, मेनी टास्क, वन मास्टर आणि असं मॉडेल आहे. बघू शकता खूप छान आहे. नंतर 1000 वॅटचं आहे, 5 इयर्स वॉरंटी आहे ऑन मोटर, फ्री होम सर्विस. तर बघू शकता असा बॉक्स आहे. तर चला आपण अनबॉक्सिंग करू. चला फ्रेंड्स आपण अनबॉक्सिंग करू आता. तर तुम्हाला मी हे काढून घेते. तर इथे पहिल्यांदा उषा फूड प्रोसेसरचं पुस्तक भेटलं आहे, मॅन्युअल इन्स्ट्रक्शन. त्याच्यात त्याची माहिती आहे सगळं आहे आणि वॉरंटीचं आहे सगळं, वॉरंटी कार्ड. इथे वॉरंटी कार्ड एवढं आपण भरून द्यायचं. तर हे मॅन्युअल आहे. नंतर हे ज्यूसरचं आहे, तर हे तुम्हाला नंतर मी सगळं ओपन करून दाखवते. आता आपण हे बाजू ठेवू. विहार हे खाली ठेव सगळं, इथे ठेव. मी एक एक देईल ना सगळं ठेव. आणि हे असं त्याला प्रोटेक्शन येतं, खूप छान आहे. बघू शकता तुम्ही थर्मोकॉलचं काहीच यूज नाही आहे, एकदम मस्त आहे एकदम. तर अशा प्रकारे असं त्याचं ओपनिंग होतं. नंतर हे बघू शकता एवढे सारे आपले फूड प्रोसेसरचे भांडे आहेत आणि इथे मेन बॉडी आहे. तर आपण आता पहिल्यांदा हे का नाही, आपण मेन भांडं काढू. आपण आता हे तुम्हाला दाखवतेच मी, हे पीठ मळायचं वगैरे हे सगळे आपले त्याच्यात प्लेट्स असतात ना, ते लावून आपलं काय काय ग्राइंड वगैरे करू शकतो. हे ते आहे, त्याचं ते तुम्हाला दाखवते मी. हे आहे पटापट आहे ठेव हळू हळू. नंतर हे चटणी जार आहे वाटतं, चटणी जार आहे. हे दोन नेहमीचे भांडे आपल्याला मिक्सरसोबत येतात ते, तर हे पण तुम्हाला दाखवते मी नंतर. नंतर हे बघू बघा, याच्यामुळे मी घेतलं हे ज्यूसर मिळाले एक्स्ट्रा. कारण असं याच्या आधीचं मॉडेल होतं ना, त्याच्यामध्ये हे इन्क्लूड नव्हतं. पण ह्यावर्षी नवीन ॲडिशननुसार हे फूड प्रोसेसरसोबत इन्क्लूड झालेलं आहे ज्यूसर. तर हे पण आपण ओपन करू, मी तुम्हाला नंतर ओपन करून दाखवतेस. तर हे आहे खाली खाली. नंतर हे ब्लेड त्याच्यावरती असं मिळालं आहे ते, तर हे बघू आपण. नंतर हे स्मूदीचं भांडं आहे, स्मूदी शेक्स वगैरे. तर हे पण ओपन करून दाखवते तुम्हाला मी नंतर. आणि इथे ते ज्यूसरचं आहे, हे पण दाखवते. आणि आपली मेन बॉडी म्हणजे आपलं फूड प्रोसेसरची मेन बॉडी बघू शकता, अशी आहे. खूप जड आहे, खूप हेवी आहे. आय थिंक किती तरी 10-15 किलोचं असेल एवढं. खूप हेवी आहे बापरे, 15 किलोचं असेल, 15 केजी. तर बघू शकता हे स्टील बॉडी आहे. तर हे तुम्हाला दाखवते सगळं.
तर एवढंच होतं, बघू शकता. तर चला मी तुम्हाला सगळे ओपन करून दाखवते. तर चला, तर आपलं अनबॉक्सिंग झालेलं आहे आणि खूप साऱ्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये. तर आय होप तुम्हाला पण आवडेल बघायला सगळ्या वस्तू माझ्या. तर मी पण खूप एक्साइटेड आहे की कोणतं कसं आहे, काय कसं आहे. तिथे कारण शॉपमध्ये बघितलं, तेवढंच बघितलं. नंतर आम्ही काही ओपन नाही केलं, म्हटलं आता व्हिडिओ बनवू मस्त आणि ओपन करू आणि तेव्हाच बघू आपण सगळ्या वस्तू. तर खूप एक्साइटेड आहे मी पण आणि आय होप तुम्ही पण असणार एक्साइटेड माझी शॉपिंग बघण्यासाठी. तर आता आपण पहिल्यांदा मेन बॉडी बघू फूड प्रोसेसरची. तर खरं मेन बॉडी म्हणजे मेन हेच असतं मशीन, बाकी तर भांडे आपल्याला मिळून जातात सहज कुठे पण. पण मेन बॉडी हीच असते कारण तीच महत्त्वाची असते. त्याची मोटर क्वालिटी वगैरे, बिल्ड क्वालिटी चांगली पाहिजे, सगळं चांगलं पाहिजे. त्याच्यात आपले बाकीचे पण भांडे चालतात. तर चला आपण बघू, सुरुवात करू एक भांडं तुम्हाला मी दाखवते काय काय मिळालं आहे त्याच्यासोबत. तर आता पहिल्यांदा आपण ही मेन बॉडी ओपन करू. तर खूप हेवी, खूप 15-20 केजी वजन असेल याचं मला तर वाटतं. बघू शकता तुम्ही असं आहे आपलं, बघू शकता. आणि इथे बाकीचे सगळे अप्लायन्स आपल्याला याच्यात फिट होतील. बापरे बघू शकता किती जड आहे. तर असं आहे आपलं मेन मशीन. इथे पल्सचं आहे, नंतर आपलं काय कमी जास्त वगैरे करायचं तर ते. आणि मी मेन म्हणजे स्टील बॉडी आहे, आवाज येत असेल तुम्हाला. आणि असं खाली ठेवलं ना एकदम पॅक बसतं, असं हालतसुद्धा नाही असं एकदम. तर असं आहे, असं चिटकून राहावं एकदम, त्याला ग्रीप छान आहे. आणि मेन म्हणजे मला इथलं आवडलं, बघू शकता तुम्ही आता. इथे नवीन बॉक्स आहे, स्टोरेज आहे आपल्याला ठेवण्यासाठी. आणि याच्यामध्ये आपण बघू, ऑलरेडी याच्यामध्ये आपल्याला सगळे ब्लेड्स ठेवलेले दिसत आहे. तर हे ब्लेड ठेवण्यासाठी स्टोरेज दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं खूप हेवी खाली ठेवते. तर असं आपली मेन बॉडी आहे, मेन युनिट. आणि त्याच्यासोबत मिळालं आहे आपल्याला हे ग्रेटिंगसाठी नारळ वगैरे किंवा गाजर वगैरे, त्याच्यासाठी मिळालं आहे हे. आणि स्टीलचे तर खूप हेवी आणि स्टेनलेस स्टील आहे ना, हे थोडं मोठं आहे. असं मोठं काही चॉपिंग वगैरे करण्यासाठी भाज्यांचं वगैरे किंवा मोठं मोठं आपल्याला काही किसायचं आहे. तर असं आहे. नंतर हे आपल्याला बटाट्याचे चिप्स वगैरे किंवा काही कोणते चिप्स काही करायचे आपल्याला, गाजरचे स्लायसेस, टोमॅटोचे स्लायसेस आणि ऑनियनचे स्लायसेस, तर त्याच्यासाठी हे आहे. तर असे तीन मिळाले आपल्याला. असे तीन मिळालेले आहेत, बघू शकता. तर हे खूप हेवी हे पण. तर हे आपल्या इथे असे याच्यामध्ये जाऊन याच्यात असे फिट बसते, बघू शकता. आणि याच्यात जाऊन आणि हे असं लावून घ्यायचं, हे लावून. म्हणजे असं याच्यामध्येच असलं ना तर कुठे असं हरवायचं पण टेन्शन नाही आणि शोधाशोध पण कुठे करायची नाही, आपल्याला डायरेक्ट तिथेच मिळेल. काढायचं, टाकायचं, त्याच्यामध्ये टाकायचं, लावायचं आणि करायचं. किती इझी आहे ना, बापरे. त्याच्यासाठी मला आवडलं आणि स्टोरेज मिळालं म्हणून मला खूप आवडलं.
आणि मेन म्हणजे स्टील बॉडी, खूप आवडलं मला. तर ही झाली आपली मेन युनिट. त्याच्यानंतर आपण भांडे बघू सगळे. तर हे आहे लीड, आहे आपलं पीठ मळायचं भांडं किंवा चॉपिंग ग्रेटिंग कटिंग वगैरे सगळं करायचं. हे आणि त्याची भांड्याची क्वालिटी पण इतकी छान आहे ना, तर बघू शकता खूप भारी क्वालिटी, एकदम मस्त आहे. तर असं आणि असं अँटी क्लॉक वाईज आपण हे लावून, आणि त्यानंतर हे पुसर वाटतं त्याचं. तर अशा प्रकारे आहे हे. मी पण एवढं पूर्ण बघितलं नाही, मला पण एवढं, मला पण इथे सगळे आपले ब्लेड्स येतील याच्यामध्ये, असं काही पीठ मळायचं वगैरे आता हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवू हे असं येईल याच्यामध्ये, हे असं येईल, हे आय थिंक असं येईल. आणि हो असं लॉक करायचं आणि असं पीठ बीट वगैरे सगळं ब्लेड्स मिळालेले आहे त्याचे, आपण सगळं त्याच्यात करू शकतो असं. तर हे आहे त्याचं फर्स्ट हँड. चला आपण दुसरं नेक्स्ट. नेक्स्ट आहे त्याच्यासोबत मिळालेले हे ज्युसर वगैरे, ज्यूस पण करू शकतो त्यात सगळं. तर हे त्याच्यामध्ये असं नंतर हे ब्लेड आहे बघू शकता, खूप छान ब्लेड आहे. त्याला असे कॅप्स आलेले आहे खूप छान, ते मी काढत नाही, प्लॅस्टिक आहे. तर याच्याने आपण भाज्या वगैरे सगळं कट करू शकतो याच्याने. तर ते हे आहे, नंतर हे एक अशी जाळी आहे इथं ज्यूसचं येईल आता समजा हे असं. तर याच्यात आपण मोसंबी किंवा लिंबू किंवा असं संत्री याच्यावर असं ठेवून असं प्रेस करायचं मिक्स, हे लावून सगळं ज्यूस खाली येतं भांड्यामध्ये. तर हे असं आहे. आणि ज्यूसर एक्स्ट्रा पण मिळालं आहे ते मी तुम्हाला दाखवतेच, ते त्याच्यासोबत इन्क्लूड झालेलं आहे ना ते, तर ते वेगळं ज्यूसर आहे. आणि हे आधीपासून असं होतं, आधीच्या पण मॉडेलमध्ये हे होतं ॲवेलेबल. तर हे आहे आणि नंतर आहे आपलं ड्राय जार. ड्राय आपण काही करतो ना त्याच्यासाठी, आणि खूप हेवी क्वालिटी आहे बरं का, खूप छान आहे बघू शकता असं स्क्वेअरमध्ये हे खूप असं इझी पडेल असं पटकन त्याच्यातून काढण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही आणि त्याचं असं लीड आहे. तर हे ड्राय जार, नंतर चटणी जार दाखवते. तर हे आहे चटणी जार, चटणी जार आहे. तर बघू शकता असं आहे
नेहमीच आपलं, पण खूप हेवी भांडे हे, खूप आवडले मला. तर हे आहे चटणी जार, त्याच्यानंतर आहे स्मूदी शेक, चॉकलेट शेक, स्ट्रॉबेरी शेक, फ्रूट शेक, कस्टर्ड ॲपल शेक, बनाना शेक, सगळे शेक्स आपण याच्यामध्ये करू शकतो. तर असं आहे, किती छान आहे बघू शकता तुम्ही. तर हे आहे आहे आपलं शेक्स यार. तर बघू शकता खूप छान क्वालिटी आहे आणि खूप हेवी आहे पण. तर असं आहे आपलं आणि याच्यामध्ये आपण हां इथून आपण दूध पाणी वगैरे टाकू शकतो आणि पण लावू शकतो. म्हणजे एवढं पूर्ण ओपन करायची गरज नाही आणि इथे असं साईडला करून आपण असं ओतून घेऊ शकतो ग्लासमध्ये शेक्स. तर हे आहे त्याच्यासोबत भेटलेलं. आणि मेन म्हणजे मला हे खूप आवडलं, हे आहे ज्युसर. मेन ज्युसर घ्यायची गरज नाही ना वेगळं दुसरा एक्स्ट्रा. तर हे आहे ज्युसर बघू शकता. तर आता हे आपण ओपन करू. खूप हेवी आहे पण हे पण 4-1 किलो काफे त्यात एवढं हेवी आहे. तर बघू शकता हे आहे आपलं ज्युसर. आणि हे इझिली असं होतं, एक मिनिट असं केलं ना असं. आणि त्याच्यात असं हे सगळं असं आणि याच्यात हे असं ह्या प्रकारे. आणि इथे हा टॅप आहे नळे. म्हणजे आपण ज्यूस केलं का इथून ग्लास मांडून त्याच्यामध्ये ज्यूस घेऊ शकतो इझिली. तर अशा प्रकारे हे एवढं याच्यामध्ये इन्क्लूड झालेलं आहे ह्या फूड प्रोसेसरमध्ये. आणि एकदम इझी लावायचं आहे असं करून, असं याच्यात खटकी ताडकायचं आणि असं दाबून द्यायचं इथे करायचं आणि इथे. तर बघू शकता हे. तर हेच मला खूप आवडलं, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मिळालं हे. नंतर आधीच्या मॉडेलमध्ये असं नव्हतं, हे आत्ताचं मॉडेल आहे नवीन. नवीन ॲडिशननुसार हे इन्क्लूड झालेलं आहे ज्युसर. तर मला तर खूप आवडलं. तर एवढ्या वस्तू मिळाल्या आहे आपल्याला, एवढ्या साऱ्या वस्तू मिळाल्या आहे. आणि हे मेन म्हणजे आपल्याला फूड प्रोसेसर चांगलं मिळालं, एकदम हेवी क्वालिटीचं आहे आणि आवाज पण खूप कमी करतं. आणि मेन म्हणजे उषा आहे, उषा खूप मिक्सर पूर्वीपासून चालत. तर फ्रेंड्स एवढं आहे आपल्या फूड प्रोसेसरचे सगळे भांडे मी तुम्हाला दाखवले आणि आय होप तुम्हाला आवडतील हे सगळे. तर अशा प्रकारे आहेत फूड प्रोसेसर हा, त्याच्यामध्ये एवढे भांडे आहेत. तर याची प्राईस म्हटली गेली तर याची प्राईस आहे 17,000. तर हे आम्हाला ऑफरमध्ये डिजिटलला 11,000 पडलं. तर 11,000 मी हे फूड प्रोसेसर घेतलं आहे. तर महाग आहे पण मग त्याची बिल्ड क्वालिटी आणि बाकीच्या भांड्यांची क्वालिटी खूप छान आहे आणि आवाज कमी करतं. मेन म्हणजे मला आवाज नको मिक्सरमध्ये जास्त असा खूप, आणि मग ते खूप कंटाळा येतो ना, आवाज जास्त आला की जास्त कंटाळा येतो, भीती पण वाटते करण्यासाठी काही वस्तू. तर त्याच्यासाठी मग मला हे आवडलं. तर म्हटलं जाऊ द्या, पैसे गेले तर पण आपल्याला वस्तू छान मिळाली. तर आणि जेवढं ब्रँडेड घेतलं ना तेवढं चांगलं असतं. इलेक्ट्रिक वस्तू कोणती पण आपण ब्रँडेडच वापरावी, कारण दुसऱ्या वस्तू कशा आपण म्हणतो की नको जाऊ द्या कमी किमतीचं घेऊ टाकू, किती लागणार आहे आपल्याला असंच वापरायचं आहे. पण मग ते धोकादायक पण असू शकतं किंवा बॅटरी पण त्याची खराब लगेच होऊ शकते. तर याची बॅटरी आपल्याला 5 वर्षाची वॉरंटी याच्या बॅटरीवर. तर त्याच्या आधी जर खराब झाली
तर ते आपल्याला बदलून देतील आणि आपल्या मेन बॉडी आहे ना त्याच्यावर 2 वर्षाची वॉरंटी आहे तर ते पण खराब झालं तर ते बदलून देतील आणि फ्री होम सर्विस आहे. आपल्याला काही वाटलं काही तरी याच्यामध्ये बिघाड तर ते येऊन बॅटरी चेंज करून देतील किंवा काहीतरी रिपेअर वगैरे करून देतील. त्यासाठी मी हे घेतलं आणि एवढंच होती माझी शॉपिंग. मला तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं माझं फूड प्रोसेसर, नवीन फूड प्रोसेसर. आता मी याच्यात मस्त छान छान रेसिपी करेल, त्या पण तुमच्यासोबत मी शेअर करेल. सॉरी. तर याच्यासोबत मी तुम्हाला याच्यामध्ये मी काही काही रेसिपी शेअर करेल, ज्यूस, स्मूदी आणि खूप अशा गोष्टी आहेत की मी त्या शेअर करेल, सांगेल की मी याच्यामध्ये बनवलं आहे याच्यामध्ये बनवलं आहे. तर मी खूप एक्साइटेड आहे की कधी मी याच्यात ज्यूस बनवेल, कधी मी याच्यात पीठ बघेल. तर आणि हे एक मेन म्हणजे आपलं रेग्युलर भांडं, चटणी चटणी जार आहे. तर याच्यामध्ये तर आपण खूप साऱ्या वस्तू बनवतच असतो नेहमी, रोजच्या असतो मला तर वाटतं. तर अशीच माझी एवढी शॉपिंग होती. तर आय होप तुम्हाला माझी ही पूर्ण शॉपिंग किंवा फूड प्रोसिजर आवडला असेल. तर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन असतील त्यांनी पण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशीच माझे व्हिडिओला साथ देत राहा, व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि लाईक करा. तर एवढंच मी बोलून व्हिडिओ संपवते. थँक्यू, बाय.